नमस्कार मित्रांनो, भोरगावातील एक सत्य अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. डोंगररांगा आणि पावसाने भिजलेली हिरवी शेते यांनी वेढलेलं एक छोटंसं आणि शांत गाव. सकाळी कोंबड्यांचा आवाज आणि संध्याकाळी चुलीचा धूर हा गावाचा नेहमीचा ताल होता. पण या गावाची एक गोष्ट मात्र सगळ्यांना माहीत होती, ते म्हणजे गावाच्या टोकाला असलेलं जुनं स्मशान, जिथून सूर्य मावळला की कोणीही जात नसे. लोक म्हणायचे, स्मशानापासून रात्री चालताना मागून पावलांचा आवाज येतो. तर त्या गावात ज्योती नावाची एक मुलगी राहत होती. साधी, निरागस. गोष्ट थोडी जुनी आहे. तेव्हाच्या काळात मुलींचं लहानपणीच लग्न लावून द्यायचे. ज्योती ही आता 16-17 वर्षांची झाली होती आणि तिच्यासाठी नवरदेव बघण्याची लगबग सुरू झाली होती. ज्योतीचे आईवडील गरीब असल्याने ते सर्वजण शेतात काम करायचे. दिवसभर उन्हात काम करून ते रोज संध्याकाळी थकलेल्या पावलांनी परतायचे. त्या दिवशी मात्र हवेत काहीतरी वेगळंच होतं. आभाळ जड झालं होतं, ढग काळेभोर झालेले आणि वाऱ्याने पिकांवरून एक विचित्र शिट्टीसारखा आवाज येत होता. ज्योतीने घरच्यांसोबत काम संपवून हातावरची माती झटकली आणि घरी जायला निघाली. शेतातून परतत असताना तिला रस्त्यावर चिंचेचं झाड दिसलं. ती आणि तिचा धाकटा भाऊ दोघेही चिंचा पाडत बसले. त्या आटात तिचे आईवडील आणि आजी आजोबा सर्वजण पुढे निघून गेले. तुम्ही व्हा मोरं, आम्ही मागणं येतो, असं सांगत दोघेही तिथे चिंचा खात बसले. आता बराच उशीर झाला होता. नेहमीच्या वाटेवरून जाण्याऐवजी त्यांना थोडा शॉर्टकट दिसला आणि ते स्मशानाच्या वाटेने चालू लागले. संध्याकाळचा काळोख पसरत होता. दूरवर जळत्या चितेचा मंद प्रकाश चमकत होता. तिच्या पायाखालची पानं आता सळसळायला लागली होती आणि तेवढ्या तिच्या डोळ्यांसमोर काहीतरी चमकलं. मातीवर एका थडग्याच्या शेजारी सोन्याची चमकणारी बांगडी पडलेली होती. ज्योती थांबली. ती काही क्षण तिच्याकडेच पाहत राहिली. तिच्या मनात विचार येऊन गेला, मला वाटतंय कोणीतरी बांगडी हरवली, सोन्याची वाटते. लोभाने तिचा हात पुढे गेला. तिने ती बांगडी उचलली, हातावरची माती झटकली आणि गुपचूप ती बांगडी आपल्या हातात घातली. त्या क्षणी एक झुळूक आली, थंड, ओलसर आणि विचित्र. ती आणि तिचा धाकटा भाऊ आता लगोलग घराकडे जायला निघाले. पण चालताना तिला सारखं जाणवू लागलं की त्यांच्या मागे कुणीतरी चालतंय. पावलांचे हलके आवाज, पण वळून पाहिलं तर मागे कुणीही नसायचं. थोड्याच वेळात ते दोघेही घरी पोहोचले. रात्र झाली, वारा घोंगावत होता. जेवण वगैरे करून ती खोलीत झोपायला गेली. पण तिच्या मनात मात्र आता अस्वस्थता जाणवत होती. खिडकीतून चंद्रप्रकाश आत येत होता. तेवढ्यात तिच्या खिडकीतून तिला एक सावली दिसली. ती सावली बरोबर तिच्या उभ्या आकृतीसारखीच दिसत होती, पण डोकं बाजूला वळालेलं आणि तिचे डोळे चमकत होते. ज्योती घाबरूनच मागे सरकली. थरथर कापतच तिने डोळे बंद केले. सावली आता हळूहळू जवळ आली आणि मग अचानक गायब झाली. ज्योती मात्र आता प्रचंड घाबरली होती. तिला रात्रभर झोपच नाही लागली. सकाळी तिने कोणालाही काहीच सांगितलं नाही. पण त्या दिवसानंतर मात्र जिथे जिथे ती जायची तिथे तिथे एक सावली तिच्या पावलामागेच राहायची. सकाळचा सूर्य डोक्यावर आला होता. भर दुपारचे 12 वाजले होते. शेतातल्या पिकांच्या पानांवरून येणारा मंद वारा थकलेल्या जीवाला थोडं समाधान देत होता. ज्योती त्या दिवशी शेतात काम करत होती. हातात विळा, कपाळावर घाम आणि ओठ कोरडे पडलेले. दुपारचं कडक ऊन. तिच्या घरचे सर्वजण आंब्याच्या सावलीखाली विसावले होते. तिला मात्र अजिबात झोपच लागत नव्हती, म्हणून ती एकटीच काम करत होती.
आजूबाजूला कुणीही नव्हतं. तिच्या भोवती फक्त सुकलेल्या पानांचा आवाज आणि दूरवर पक्ष्यांचा किंचाळणारा सूर. काम करता करता तिला अचानक तहान लागली. तिने विळा बाजूला ठेवला आणि जवळच्या विहिरीकडे चालू लागली. विहिरीभोवती जुने दगड, काही तुटके कुंपण आणि त्यावर वाढलेलं हिरवळ शेवाळ. सगळं काही शांत होतं. ती खाली वाकली आणि दोरीने पाणी काढलं आणि मग डोळे मिटून थंडगार पाणी पिऊ लागली. तेवढ्यात मागून एक मंद पण थरकाप उडवणारा आवाज आला. ए, इथे ये ग, इकडे ये माझ्याजवळ, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. ज्योतीचा हात थरथरला. पाण्याचं भांडं खाली पडून आवाज झाला. ती हळूहळू मागे वळाली तर तिच्यासमोर एक म्हातारी बाई उभी होती. अगदी काळी, चेहऱ्यावर खोल गेलेले डोळे, केस विस्कटलेले आणि कपड्यांवर चिखल व राखेचे डाग. ती बाई जणू काही डोळ्यांनीच तिला ओढत होती. ज्योती, ती माझी आहे, माझी मला परत दे. ज्योती घाबरून मागे सरकली. तिचे पाय थरथरत होते, श्वासही अडकला होता. ती किंचाळूनच पळाली. शेत ओलांडून काट्यांमधूनच धावत ती थेट तिच्या आईकडे गेली. आईसमोर उभी राहून घाबरलेल्या आवाजात म्हणाली, आई आई, स्मशानाजवळच्या विहिरीकडे ना एक बाई होती आणि ती तिच्याकडे मला बोलवत होती. आई थोडी दचकली पण तिला शांत करत म्हणाली, अगं, एखादी गावातलीच म्हातारी असेल किंवा एखादी पाहुणी असेल, चल दाखव बर मला. ज्योती आईला पुन्हा त्या विहिरीकडे घेऊन गेली. पण तिथे जाऊन बघितल्यास तिथे आता कुणीही नव्हतं. ज्योती आता चांगलीच घाबरली होती. ती जरा थरथरतच म्हणाली, आई, अगं मी तिला इथेच पाहिलं होतं, भूतभीत आहे का काय? त्यावर आई म्हणाली, अगं वेळी झालीस का बाळ, भूतभीत काही बी नसतं या, तुला भास झाला असेल, चल आणि पुन्हा एकटी विहिरीकडे येऊ नकोस. आईने तिला चांगलं समजावलं आणि ते पुन्हा घराकडे निघून गेले. आता पुन्हा रात्र झाली आणि आजची रात्र तर अमावस्येची होती. सर्वत्र मिट्ट काळोख पसरला होता. गावभर कुत्र्यांचे भुंकणे आणि वाऱ्याचा हुंकार याशिवाय काहीच ऐकू येत नव्हतं. ज्योती झोपायचा प्रयत्न करत होती पण तिच्या मनात अस्वस्थता होती. खिडकीबाहेरून रातकिड्यांचा आवाज येत होता आणि तेवढ्यात तिला भिंतीवर एक सावली हलताना दिसली. ज्योती घाबरत घाबरतच खिडकीपाशी गेली आणि तिने खिडकीतून पाहिलं. ती सावली हळूहळू खिडकीजवळ आली. ती सावली अंगणातच उभी होती आणि ती घोगऱ्या आवाजात म्हणत होती, ज्योती, माझं परत दे. तो आवाज इतका थंड होता की तिच्या अंगावर काटा आला. ज्योतीच्या घशात शब्द अडकले. तिचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. ती काही क्षण थांबली पण मग हिम्मत करून तिने खिडकी उघडली. खिडकी उघडताच थंड वाऱ्याची झुळूक आतमध्ये आली. आता तिला ती सावली स्पष्ट दिसू लागली. ती तीच म्हातारी बाई होती जी तिला विहिरीपाशी भेटली होती. चेहऱ्यावर भयानक सुरकुत्या, डोळ्यात लाल तेज आणि ती म्हातारी हात पुढे करत म्हणाली, ती बांगडी माझी आहे, परत दे, नाहीतर मी तुला घेऊन जाईन. ज्योती मोठ्याने किंचाळली आणि पळत पळतच घरात आली. ती प्रचंड घाबरली होती. तिने जोरात ओरडून आईला उठवलं, आई आई, ती परत आली, ती ती आपल्या खिडकीतच उभी आहे. घरभर आवाज झाला. दिवे लावले गेले. आई, वडील आणि आजी झोपेतून उठले. आजी तिच्या जवळ आली आणि तिला जवळ घेत म्हणाली, काय झालं ज्योती, बाळा शांत हो, काय झालं ते सांग. ज्योती अजूनही थरथरत होती. आजी, ती म्हातारी होती, ती माझ्या खिडकीतून मला बघत होती आणि ती मला काहीतरी मागत होती. आजीचा चेहरा गंभीर झाला. थोडं शांततेत तिने विचारलं, बाळा ज्योती,
तू काही घेतलंस का कुठून? ज्योती थोडं थांबली आणि मग अलगद म्हणाली, हो, त्या दिवशी स्मशानाजवळून येताना सोन्याची बांगडी सापडली मला. मी ती घेतली आणि हातात घातली. हे ऐकताच आजीने कपाळावर हात मारला. अगं वेडे, त्या ठिकाणचं काहीही उचलायचं नसतं. तिथं आत्मे अडकलेले असतात. त्या वस्तू शापित असतात. ज्योतीचे वडील लगेच उठले आणि म्हणाले, बघू, ती बांगडी इकडे दे. मी आणि बाबा आत्ताच ती बांगडी परत फेकून येतो. ज्योतीचे बाबा आणि आजोबा दोघेही ती बांगडी घेऊन बाहेर पडले. रात्रीचा 3रा पहर. चंद्र स्मशानावर झळकत होता. वाऱ्याने राखेचा वास हवेत दरवळत होता. दोघांनी भीती मनात ठेवून ती बांगडी नेली. स्मशानाच्या मध्यभागी एक जुनं वडाचं झाड होतं. त्याखाली त्यांनी ती बांगडी जमिनीवर फेकून दिली. बांगडी फेकताच एक वाऱ्याचा जोरदार झटका आला आणि चित्ता पेटल्यासारखा लाल प्रकाश चमकला. क्षणभर त्यांना एखादं हसणं ऐकू आलं आणि मग सगळं काही शांत झालं. ते दोघेही घरी परत आले. ज्योतीच्या आजीने ज्योतीला अंगारा लावून झोपवलं होतं. तिचा चेहरा आता शांत दिसत होता. ते सर्वजण लगोलग जाऊन झोपले. त्यानंतर मात्र ज्योतीला पुन्हा कधीही ती म्हातारी किंवा ती सावली दिसली नाही. तर मित्रांनो, जर तुम्हालाही स्मशानाच्या बाहेर काही भेटलं तर ते कधीही घेत जाऊ नका. कारण कोणाचा जीव कशात अडकला असेल हे आपल्याला सांगता येत नाही. आणि तुम्ही ते तर ऐकलंच असेल की मेलेल्या माणसांची कुठलीही वस्तू जर एखाद्याला दिली किंवा घरात ठेवली तर जुने लोक म्हणतात त्यांचा जीव तिथेच अडकलेला असतो. त्यामुळेच तर त्यांचे कपडे, दागिने वगैरे ठेवत नाहीत. हा, पण याला एक अपवाद ठरतो बरं का. तो म्हणजे पैसा. बघा ना, एखादा व्यक्ती वारला की आपण त्याच्या सर्व वस्तू फेकून देतो किंवा घरात ठेवत नाही, पण पैसा मात्र ठेवतो. यालाच तर कलियुग म्हणतात. तर चला, भेटूया पुढच्या कथेत. जर तुम्हाला अनुभव आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला, भेटूया उद्याच्या कथेत. धन्यवाद.